Welcome children to our Dnyaneshwari Vidhyamandir YouTube channel. So today we have learned birds name in English and Marathi. So let's start the video. Keep watching. Eagle. Spelling E-A-G-L-E. ईगल. त्याला मराठीत काय म्हणतात? गरुड. लक्षात ठेवा. नेक्स्ट कॉक. C-O-C-K. कॉक. किती जणांना माहिती आहे कॉक म्हणजे कोंबडा. पुढचा आहे हेन. H-E-N. हेन म्हणजे कोंबडी. पॅरट. पॅरट म्हणजे पोपट. P-A-R-R-O-T. पॅरट म्हणजे पोपट. पुढचा आहे बुलबुल. बुलबुल म्हणजे काय माहिती आहे का मराठीत? कशा कुणाला म्हणतात बुलबुल? तर बुलबुल पक्षाला बुलबुल म्हणतात. स्पेलिंग पाहू. B-U-L-B-U-L. बुलबुल. तुमचा कोणता आवडता पक्षी आजच्या व्हिडिओतला मला नक्की कमेंट करून सांगा. पुढचा पक्षी बघू. स्पॅरो. स्पॅरो म्हणजे काय माहिती मला माहिती आहे. खूप विद्यार्थ्यांना माहिती आहे. सांगा बरं. माझ्या पाठीमागून बोलायचं तुम्ही. स्पॅरो म्हणजे चिमणी. स्पेलिंग S-P-A-R-R-O-W. ही स्पॅरो म्हणजे चिमणी. वुडपिकर. स्पेलिंग W-O-O-T-P-E-C-K-E-R. वुडपिकर म्हणजे सुतार पक्षी. तो झाडांना टोच्या मारून बोळ बनवतो तो. पुढचा आहे पिकॉक. पिकॉक म्हणजे मला सांगायची गरजच नाही मराठीत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पिकॉक म्हणजे मोर. स्पेलिंग बघू. P-E-A-C-O-C-K. Peacock means more. Please keep watching and also read in with me and speak with me. Don't skip the video. Next, Mahine. Mahine. Spelling M-Y-N-A-H. It's मैना. मराठीत मैना. उल. उल म्हणजे घुबड. स्पेलिंग बघू. O-W-L. उल म्हणजे घुबड. नेक्स्ट आहे डक. डक म्हणजे काय? डक म्हणजे बदक. स्पेलिंग बघू. T-U-C-K. डक मीन्स बदक. पुढचा आहे क्रो. क्रो म्हणजे काय? आपल्या इथं रोज क्रो काव काव करतात का नाही? कावळा. तर आजपासून तुम्ही काय म्हणता? क्रो. क्रो. C-R-O-W. क्रो म्हणजे कावळा. स्पॅन. स्पॅन म्हणजे हंस. पाण्यात असतो तो. S-W-A-N. स्पॅन. स्पॅन म्हणजे हंस. तर अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी बेल नोटिफिकेशनला क्लिक करा.
बाय बाय.